नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत फ्रूट केक. हेल्दी असा हा केक आपण बनवणार आहोत, कारण यामध्ये आपण भरपूर ड्रायफ्रूट्स आणि ऑरेंज ज्यूस इथे घेतलेला आहे मी हा केक बनवण्यासाठी. तर इथे आपण पहिले 1 कप ऑरेंज ज्यूस घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. काजूचे काप, बदाम, त्यानंतर इथे मी 3 कलरच्या तुtti फ्रुटी एकत्र केलेल्या आहेत. या ग्रीन, ऑरेंज आणि येलो. काळे मनुके घालून घेऊया आणि या रेड कलरची तुtti फ्रुटी आहे, ही सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. हे मस्कमेलन सीड्स आहेत. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा अगदी मार्केटमध्ये जसा केक मिळतो तसाच हा लागणार. तर हे मिश्रण आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण ही साखर कॅरमलाईन करून घ्यायची आहे, म्हणजेच मंद गॅसवर आपल्याला ही सतत हलवत राहायची आहे. तर ही अर्धा कप साखर आहे. हे बघा, साखरेला आता पाणी सुटणार आणि त्याच्यानंतर हा रंगही चेंज होणार आहे. हे बघा, यामध्ये थोडंसं आता आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं करून आपण इथे साधारण 2 कप पाणी घालायचं आहे इथे आपल्याला लागेल तसं. यामुळे आपल्या केकला कलर येतो. तर आता गॅस बंद करून आपण हे मिश्रण थोडं थंड करूया. तोपर्यंत आपण हा कुकर प्रीहीटसाठी ठेवूया आणि केकचा टिनसुद्धा आपण तयार करून घेऊया. तर आपण याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बटर पेपर घालून घेतलेला आहे. तेल लावून घेऊया. आता इथे मी हे पाव कप दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये आपल्याला लवंग, दालचिनी आणि वेलचीची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालून घेऊया. पुन्हा आपण हे मिक्स करूया छान आणि आता त्यामध्ये हा 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे. तर हा मैदा आणि 3 चमचे ही मिल्क पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि हे जे आपण कॅरेमल बनवलं होतं ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. हे आपले ड्रायफ्रूट्स आणि हा ऑरेंज ज्यूस आपण यामध्ये घालून घेऊया. हे बघा, भरपूर आपल्या याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहे, म्हणून हा फ्रूट केक आहे आपला. मिक्स करूया छान. हे बॉल थोडं लहान असल्यामुळे थोडं मिक्सिंगला त्रास होतो. तुम्ही थोडं मोठं घ्यायचं भांडं. तर हे या पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज वाटली तर आपल्याला यामध्ये थोडंसं दूध घालायचं किंवा पाणी तुम्ही घालू शकतात. एक साधारण 4 ते 5 मिनटं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर 1 चमचा बेकिंग पावडर घालून सुद्धा आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपल्याला लगेचच टिनमध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे. आता इथे मी हा ऑरेंज ज्यूस वापरलेला आहे. तुम्ही इथे द्राक्षाचा सुद्धा घेऊ शकतात रस. आणि ऑरेंज ज्यूस प्रत्येक सीझनला नसेल तर तुम्ही रेडीमेड ज्यूस वापरू शकतात. इथे मी रेडीमेडच ज्यूस वापरलेला आहे. थोडंसं आपण हे वरतून टुटी फ्रुटी घालून घेऊया आणि याला आपण थोडं टॅप करूया. आता हा आपण काजूवरून डेकोरेट करूया आणि याला आपण साधारण 50 ते 60 मिनटामध्ये याला आपण बेक करून घेऊया. हे बघा, हा आपला केक रेडी आहे. तर तुम्ही या पद्धतीचा हा केक नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल